त्याच्यानंतर ऑलरेडी तुम्हाला तुम्हाला हे नोट्स दिलेलेच आहे त्याच्यामध्ये की तुम्हाला बुकलेट फॉर्म मध्ये दिलेले आहेत. आणि इव्हन आय विल पोस्ट दी वन MCQ टाइप क्वेश्चन्स और व्हाट आय एम सेइंग दॅट क्वेश्चन बँक फॉर क्वेश्चन बँक सुद्धा तुम्हाला मी थोडंसं उद्या किंवा परवा सगळ्या 4 टॉपिकची क्वेश्चन बँक हे तुम्हाला व्हॉट्सअपवर देईल त्याच्यामध्ये किंवा गुगल क्लासरूमवर टाकेल. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तुम्हाला दिलेलं आहे फर्स्ट टॉपिकचं. सेकंड टॉपिकचं मी तुम्हाला देईल त्याच्यामध्ये आणि या पद्धतीने आपण काम करावायचं. आणि हे करत असताना की देर आर अगेन अलॉंग विथ दिस 4 कोर्स पेपर्स देर आर द व्हर्च्युअल लॅब आर देर आर 2 व्हर्च्युअल लॅब्स, 2 लॅब असतील त्याच्यामध्ये. आणि या 2 लॅब हा फर्स्ट लॅब इज बेस्ड ऑन द 501 आणि 502 म्हणजे तुमचं पॉवर इलेक्ट्रॉनिक्स आणि लिनियर इंटिग्रेटेड सर्किट्स ह्या 2 पेपरवर पहिली लॅब असेल. दुसरी जी लॅब आहे तर इट डिपेंड्स अपॉन द 503 आणि 504 म्हणजे मायक्रोसिस्टम इंटरफेसिंग असे एम्बेडेड सिस्टम्स असेल. अँड दुसरा जो आहे तो IoTचा याच्यावर असेल. ही तिसरी लॅब झाली. त्याच्यानंतर एक पेपर्स आहे स्किल एनहान्समेंट कंपल्सरी कोर्स असा एक पुन्हा 1 क्रेडिटचा कोर्स तुम्हाला आहे त्याच्यामध्ये आणि 2 क्रेडिटचा त्याचं प्रॅक्टिकल आहे. तर त्याच्याने मॅटलॅब तो आपण तुम्ही शिकणार आहे. इट इज अ सॉफ्टवेअर आहे. ते सॉफ्टवेअर शिकण्यासाठी 5,000 रुपये सुद्धा बाहेर फी घेतली जाते. तर त्या पद्धतीने तेही तुम्ही ते करा. त्याच्याबरोबर तुम्हाला दुसरं हे करायचं आहे की ऍडव्हान्स डिप्लोमा कोर्स तुम्ही काय विद्यार्थ्यांनी पहिला घेतला असेल तर ऍडव्हान्स डिप्लोमा कोर्स सुद्धा याच्यामध्ये आपल्याला करायचा आहे की गेल्या वेळेस तुम्ही डिप्लोमा कोर्स केला असेल एम्बेडेड प्रोडक्ट डिझाईन मधला तसंच हे करायचं आहे. त्याचबरोबर अजून एक तुम्हाला एक कोर्स आम्ही स्किल कोर्स देणार आहे. अतिशय हे पैशाचे आहेत कोर्सेस लक्षात आलं का? हे कमर्शियल कोर्सेस आहेत. तर हे कोर्सेसचे पैसे आम्ही घेणार नाही तुम्हाला काही बात. तर अजून एक स्किल कोर्स आहे की जे FM सेंटर जे म्हणतो आपण जे ट्रान्समिशन सेंटर्स जे असतात रेडिओ ट्रान्समिशन सेंटर्स असतात किंवा टीव्ही ट्रान्समिशन सेंटर्स असतात रिसेप्शन सेंटर्स असतात. तर त्या ठिकाणी असे विद्यार्थी असे आपले मुलं बसत असतात. तसे त्याचे स्किल नंबर 1, 2, 3 असे एक FM मॉड्युलेशन्स किंवा FM रेडिओ स्टेशन्स किंवा AM रेडिओ स्टेशन्स जे आहेत ना त्या टाईपचे कोर्सेस आपण ते सुद्धा स्किल आपण तुम्हाला देतो की जनरली तिथं तुमच्या जॉब ऑपॉर्च्युनिटी असतील. तिथे गेल्यानंतर तुम्हाला प्रेफरन्स मिळून त्या पद्धतीने त्याच्यामध्ये हे मिळू शकते. अशा एक तुम्हाला एक एकंदरीत आहे. आणि आतापर्यंत मी तुम्हाला जवळजवळ हा टॉपिक संपत आहे. आज किंवा उद्याच्याला मी पूर्ण करेन तो टॉपिक. तर ह्याच्या अगोदर की जस्ट वी हॅव टेक द रिव्ह्यू ऑफ दिस टॉपिक दॅट इज नथिंग बट दॅट इज ऍप्लिकेशन्स ऑफ द ऑपरेशनल ऍम्प्लिफायर इन द अनालॉग मोड्स किंवा अनालॉग ऍप्लिकेशन of the operational amplifiers म्हणजे थोडक्यात लिनियर ऍप्लिकेशन्स आपण म्हणूया नॉन लिनियर ऍप्लिकेशन्स म्हणूया. तर हे लिनियर ऍप्लिकेशन्स मध्ये इन दिस युनिट नंबर 1 we have gone through the concept of the virtual ground, 3 assumptions and 3 implications, then how that can be implemented to design the various applications as the inverting amplifier, non-inverting amplifier, gain of the inverting amplifier, gain of the non-inverting amplifier तो कधी असतो कसा असतो. देन वी हॅव टच विथ द आरडीआय सर्किट दॅट इज समिंग एम्प्लिफायर दॅट इज V0 is equal to V1 plus V2 plus V3 for non-inverting amplifier and V0 is equal to minus V1 plus V2 plus V3 for the inverting amplifier. Then subtractor circuit is gives the output voltage V0 is equal to V1 minus V2 अशा पद्धतीने आपण केलं आहे. Then we have turns to the DC amplifier that is equation for the DC amplifier. Then bridge DC amplifier पाहिलं आपण त्याच्यामध्ये पाहिलं आहे त्याच्यामध्ये दॅट इज आउटपुट व्होल्टेज व्हिच इज इक्वल टू V1 minus V2 into minus RF upon RI असं आपण पाहिलं त्याचे इक्वेशन्स. देन अगेन वी हॅव डिझाइन द 2 more applications that is the voltage to current converter and in this voltage to current converter that is output voltage input voltage directly proportional to load current IL म्हटलेला आहे. लोड करंट IL किंवा लोड करंट IL is directly proportional to input voltage and that operation amplifier accepts the input voltage and converts into load current. त्या पद्धतीने आपण त्या व्होल्टेज टू करंट ऍम्प्लिफायर बघितलेला आहे. अँड इन द व्होल्टेज टू करंट ऍम्प्लिफायर जे आपण पाहिलं आहे दॅट इज जे याच्यामध्ये जे आहे आउटपुट व्होल्टेज इज इक्वल टू 1/R1 किंवा RI इंटू IL असेल त्याच्यामध्ये. तर वेर 1/RL हॅव द डायमेन्शन्स ऑफ ट्रान्स कंडक्टन्स म्हणजे व्होल्टेज टू करंट ऍम्प्लिफायर व्होल्टेज टू करंट सर्किट इज ऑल्सो नोन एज अ ट्रान्स कंडक्टन्स सर्किट. बघा समटाइम दे मे आस्क द क्वेश्चन्स. The voltage to current converter is also known as A option transconductance, B options trans resistance, C options amplification, D option voltage gain. तर त्याला काय असं व्होल्टेज टू करंट असेल तर त्याला ट्रान्स कंडक्टन्स म्हणतात. आणि त्याच्यानंतरचा आर्टिकल पाहिला आहे की वी हॅव सीन अँड डिझाइन द
करंट टू व्होल्टेज कन्व्हर्टर. करंटचं इनपुट करंट सोर्स असेल तर त्याचं आउटपुट व्होल्टेज मध्ये कसं केलं जातं, V0 इज इक्वल टू आपण हे करून मायनस IS इंटू RF म्हणून केलं होतं. तर याला आपण काय करतो, पुन्हा जो RF आहे तो रिमूव्ह केला होता, म्हणून आपण म्हटलेलं आहे की V0 डायरेक्टली प्रोपोर्शनल टू IS, आपण मायनस IS म्हटलेला आहे. याचा अर्थ असा आहे की इनपुट करंट सोर्स which is applied to the circuit is directly proportional to the output voltage आपण असं म्हटलेलं आहे. आणि या सर्किटला करंट टू व्होल्टेज या सर्किटला काय म्हणतात, त्याला ट्रान्स रेजिस्टन्स सर्किट म्हणतात. समटाइम्स वी कॅन ऑब्झर्व द क्वेश्चन दॅट द करंट टू व्होल्टेज एम्प्लिफायर सर्किट इज ऑल्सो नोन ॲज ए नंबर ट्रान्स कंडक्टन्स, ट्रान्स रेजिस्टन्स, त्यानंतर मल्टिप्लिकेशन फॅक्टर किंवा व्होल्टेज गेन. तर त्याच्यानंतर काय म्हणतात, त्याला ट्रान्स कंडक्टन्स सर्किट म्हणतात, सॉरी ट्रान्स रेजिस्टन्स म्हणतात. त्याला काय म्हणतात, ट्रान्स. म्हणजे पहिलं व्होल्टेज टू करंट आहे त्याला ट्रान्स कंडक्टन्स म्हणायचं, आणि करंट टू व्होल्टेज या एम्प्लिफायर सर्किटला ट्रान्स रेजिस्टन्स असं म्हणतात. या दोन्ही तिन्ही गोष्टी आपण तुम्ही त्याच्यामध्ये लक्षात घ्या. अँड टुडे वी आर गोइंग टू टच विथ द टू मोर big articles are there. Today we will try to complete the first article, that is a differentiator articles म्हणून आहे. differentiator. In these differentiators share करतो मी 1 minute. स्क्रीन शेअर करतो. इज इट विजिबल शुभम? दिसतंय का तुम्हाला बाळा? येस सर, दिसतंय. Yes, okay. Let us join to the next say applications of the operational amplifier by the use of operational amplifier. So already in the first lectures I have discussed with the what is operational amplifier. The operational amplifier is nothing but it is an integrated chip which is available in the dual inline supply. दोन लाईन सप्लाय मध्ये ती अवेलेबल असते. एका बाजूला 4 पिन असतात आणि दुसऱ्या बाजूला 4 पिन असतात. ड्युअल इन लाईन पॅकेज त्याला म्हणतात. अँड इट विल बी basically implemented for to design the various application as a arithmetic operation and logical operations. तर arithmetic operations मध्ये addition पाहिलेलं आपण, subtraction पाहिलेलं आहे, त्याच्यानंतर डिव्हिजन करू शकतो, इन्क्रीमेंट करू शकतो, त्याच्यानंतर तुमचा एम्प्लिफायर इन्व्हर्टिंग करू शकतो, नॉन इन्व्हर्टिंग करू शकतो, किंवा त्याच्यानंतर डिफरन्शिएटर म्हणून काम शकतो आणि इंटिग्रेटेड काम शकतो. अशा अनेक प्रकारचे अर्थमॅटिक अँड लॉजिक ऑपरेशन करण्यासाठी हा ऑपरेशनल एम्प्लिफायरचा यूज केला जातो. आणि बेसिक कन्सेप्ट or basic definition of the operational amplifier is that it can able to amplify the DC signal and AC signal with a very large gain, with high CMR. So this is the only definition or simple definition for the operational amplifier. And already we have gone through the various applications, that is adder, subtractor, and the DC amplifier, inverting, non-inverting. And today we are joining to the next applications, and that is nothing but waveform generator applications, or that is nothing but the arithmetic, that is a differentiator, or it is known as a differentiation. आपण काय म्हणतो, डिफरन्शिएशन. आता तुम्हाला माहिती आहे व्हॉट इज डिफरन्शिएशन. डिफरन्शिएशन इज नथिंग बट इन वन सॉर्ट ऑफ द मेथड इन द मॅथमॅटिक्स. दॅट मीन्स नथिंग बट इट शोज दॅट इट गिव्स द रेट ऑफ चेंज ऑफ एनी पॅरामीटर विथ रिस्पेक्ट टू टाइम. दॅट इज अ टाइम डिपेंडंट. प्रत्येक टायमिंगला त्याचं स्टेटस काय आहे, दॅट इज नोट एज अ डिफरन्शिएशन. आपण डिफरन्शिएशन एखाद्या फंक्शनचं घेतलं किंवा डिफरन्शिएशन एखाद्या इव्हेंटचं घेतलं तर आपल्याला त्या टायमिंगला काय झालं, एक्झॅक्टली काय काय गोष्टी झालेल्या आहेत त्या समजतात. त्याला आपण म्हणायचं डिफरन्शिएशन, किंवा ते ऑपरेशन इज कॉल्ड डिफरन्शियल ऑपरेशन्स म्हणतात. आणि याच्यामध्ये आपण जो डिझाईन करणार आहोत तो डिफरन्शिएटर करणार आहोत. आणि ऑलरेडी तुम्हाला माहित आहे की तुम्हाला डिफरन्शिएशन माहित आहे कशाचं, साइनचं डिफरन्शिएशन काय येतं, मायनस कॉस येतं. त्याच्यात इंटिग्रेशन काय येतं, कॉस येतं. कॉटचं टॅन येतं, टॅनचं कॉट येतं. तर अशा पद्धतीचं तुम्हाला डिफरन्शिएशन प्रत्येकाचं माहित आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला यू नो द डिफरन्शिएशन ऑफ अर्थमॅटिक फंक्शन्स, त्याच्यानंतर लॉगरिथम फंक्शनचं माहित आहे, एक्सपोनेन्शियल फंक्शनचं माहित आहे, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचं माहित आहे. देयर सो मेनी फंक्शन्स आर देयर. ऑलरेडी वी नो दॅट द डिफरन्शिएशन ऑफ दॅट फंक्शन्स अँड द इंटिग्रेशन ऑर इंटिग्रल ऑफ दॅट फंक्शन हे तुम्ही शिकलेलं आहे, फंडामेंटल आपण शिकणार आहे. अँड वी आर गोइंग टू डिझाईन अ डिफरन्शिएटर. अँड इन दिस डिफरन्शिएटर circuit in which we are going to find out what is the differentiation of the sine wave. Differentiation of sine wave is nothing but cosine wave, and it is a negative cosine wave applicable. So differentiation of the square wave, we can apply the square wave form to the differentiator circuit. We get the differentiating spike. अशा पद्धतीने वेगवेगळ्या जर आपण त्या डिफरन्शिएटर सर्किट आपण ऑपरेशनल एम्प्लिफायर करून डिझाईन केलं
बांधलं आपण तर याच्यामध्ये तुम्हाला जस्ट आय विल शो देअर. So this is nothing but this is a circuit which is designed by the operational amplifier. You can look at the left side. There is operational amplifier having the inverting and non-inverting. Non-inverting terminal, that is V1, is grounded through a resistance, say RF असेल, RF बरोबर असेल. It is Rin equal to R compensation म्हटलं, R compensation equal to RF म्हणजे feedback resistance. मी काय म्हणतोय, feedback resistance हा जो आहे, it is a feedback resistance, and this resistance okay, you can look at this one. That is the, say, what is this one at the left side? At the left side, this one. Okay, pointer दिसतोय का तुला शुभम? Yes, sir. Display. Hello. Pointer Display, दिसतोय. sir. It is not. So this is nothing but this is the operational amplifier. This is a non-inverting terminal. It is grounded to the ground, shorted to the ground via resistor that is called the R compensation resistance, whose magnitude त्याची किंमत किती आहे, equal to feedback resistance. Feedback resistance high, and that is a resistance which is connected between the output and the input. It is known as feedback resistor. So it will be nominated as, or it is denoted as a RF resistance. Okay, and that RF resistance is connected to the inverting terminal of the operational amplifier, and this inverting terminal is connected to the input source VI. That is, VI is the input voltage, and it is a sinusoidal voltage. म्हणजे साइन दिलेलं इथे voltage आहे, and it is applied to the inverting terminal through a capacitor. किंवा असं सुद्धा म्हणू शकता की the capacitor is connected to the input source VI, and it is grounded to this one. किंवा VI is applied to the inverting terminal via a capacitor C1, and through which the current which are flowing through the capacitor is IC. किंवा इनपुट करंट म्हणतात. म्हणजे VI is applied voltage. It is applied to the inverting terminal via capacitor. Due to this applied voltage, the current which is flowing through the capacitor, that current is nothing but it is equal to IC. I म्हणजे current and C म्हणजे the current which are flowing through the capacitor. C, that's the IC is nothing but capacitor charging current which are flowing through this. So this is nothing but simple differentiator circuit, and in this differentiator circuit can be confirmed by C and R. The input ला C असेल, we can apply the input voltage VI to the capacitor, to the inverting terminal, and the feedback resistor is RF. Then this circuit combination is known as a differentiator circuit. So this is a simple arrangement for the a differentiator circuit ची arrangement आहे. लक्षात आलं तुमच्या? तर याच्यामध्ये जर तुम्ही इंटरचेंज केलं म्हणजे CR circuit, what I am saying that this is a CR circuit, it's called a differentiator, and we can exchange the position. म्हणजे C is replaced by this resistor RF, and this is registered by capacitor. म्हणजे इकडे R आणला आणि इकडे C आणला, it becomes the integrator circuit. म्हणजे CR is called a differentiator circuit, आणि R input ला आणला, C feedback ला आणला, तर it is called the integrator circuit. You can try to understand what I am saying, that there are the two definitions. What is a differentiator? So differentiator is nothing but it is a circuit which is designed by the operational amplifier. That is the output of this output. We can look at this one. The output is here P0, and this output is what I'm saying, that output of this differentiator circuit is nothing but directly proportional to the negative differentiator of rate of change of the input voltage. म्हणून मी एक सुद्धा घेतलेला आहे की output voltage, what I'm saying, that the output voltage of the differentiator P0 is directly proportional to minus dVi by dt. किंवा in other words, शब्दामध्ये जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर differentiator is a circuit whose output is directly proportional to negative rate of change of input voltage. Negative rate of change of input voltage. What is input voltage? PI is the input voltage. What is the rate of change of input voltage? Rate of change म्हणजे d dt. आपण काय म्हणतो d dt. म्हणजे dvi by dt. What I am saying, that dvi by dt is nothing but rate of change of the input voltage. So that the output voltage किंवा शब्दामध्ये लिहायचं असेल तर define the differentiator म्हटलं. काय म्हणणार? Define the differentiator. तर differentiator define कसं करणार आहे?
तर त्यावेळेस म्हणणार आहे की तुम्ही the output voltage of the differentiator circuit whose output voltage is directly proportional to the rate of change of input voltage, whatever may be the input voltage. But in this case, the input voltage is Vi, output voltage is V0, and therefore V0 is equal to, इथे जरी V0 बघितला तुम्ही तर बघायचं V0 is equal to minus R1 असं म्हटलेलं आहे, RF into C1, RF into C1 dV by dt. परंतु हे RF म्हणजे फीडबॅक रेजिस्टर आहे, C1 इज कॅपॅसिटन्स कंडेन्सर आहे आणि हुज कॅपॅसिटन्स इज कॉन्स्टंट. म्हणजे हा जो प्रोडक्ट RC आहे हा नंबर आहे आणि नंबर जर कॉन्स्टंट असेल तर हे काढून टाकू शकता आणि तुम्ही म्हणू शकता की V0 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू dV by dt. So this is the definition for the differentiator circuit. We can try to understand here. लक्षात घ्या तुम्ही, तर इथे दिसतंय बघा, इथे काय आहे, इथं आहे का, इथे तुम्हाला काय दिसतं, इथं तुम्हाला काय दिसतं, हा तुमचा हा जो पॉइंट आहे तो V2 पॉइंट आहे, हा V1 आहे, हा V2 आहे. इथे काय दिसतं, इट इज अ जंक्शन पॉइंट आणि इट इज जंक्शन ऑफ द 3 ब्रांचेस. C1 कडून आलेला एक आहे, म्हणजे इन्व्हर्टिंग कडून आलेला आहे आणि फीडबॅक कडून आलेला आहे, म्हणजे इट इज अ जंक्शन पॉइंट. आणि या जंक्शन पॉइंटला आपण काय करू शकतो, केसीएल वापरू शकतो. शुभम, तुमच्या लक्षात आलं का हे डेफिनेशन? सांगा. हो सर. आणि इथं हा जो इनपुट आहे व्ही आहे, इथं साइन वेव्ह दिली आहे आणि इथं साइन वेव्ह दिली तर मला इथे काय मिळते, इकडे आउटपुटला काय मिळते, कोसाइन वेव्ह मिळते. मी दाखवणार आहे पुढे नंतर. कोसाइन म्हणजे उलटी वेव्ह मिळणार आहे, म्हणजे फेज शिफ्ट किती झालेला असतो, 90 डिग्री झालेला असतो. इथं जर स्क्वेअर वेव्ह तुम्हाला दिली, इथे स्क्वेअर वेव्ह दिली तर इथं मला काय मिळते, स्पाइक मिळते, डिफरन्शिएटिंग स्पाइक मिळते. ते दाखवतो तुम्हाला, वेव्हफॉर्म दाखवणार आहे. म्हणजे असं स्पाइक मिळतात डिफरन्शिएटिंग. कारण प्रश्न विचारला जातो तुम्हाला, एखाद्या टेस्ट मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, याच्या टेस्ट मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की when input, if the sine wave is applied to the input of the differentiator circuit, the expected output will be cosine wave किंवा tangent wave, त्याच्यानंतर स्पाइक अशा पद्धतीने, किंवा एखाद्या इंटिग्रेटरला सुद्धा येऊ शकेल. किंवा if you apply the square wave to the input of this one, we are getting the output waveform is, that is a triangular wave, differentiating spike, sawtooth wave or other type of the wave. तर इथं काय येते, स्पाइक येते, डिफरन्शिएटिंग स्पाइक येते, त्याला काय म्हणायचं, डिफरन्शिएटिंग. म्हणजे वी कॅन ट्राय टू अंडरस्टँड की व्हॉट इज द डिफरन्शिएशन ऑफ द साइन वेव्ह टू द डिफरन्शिएटर सर्किट, व्हॉट इज द डिफरन्शिएशन ऑफ स्क्वेअर वेव्ह टू दिस वन. सिमिलरली वी कॅन डिफाइन द इंटिग्रेटर सर्किट ऑल्सो. मी सायमल्टेनियसली दोन्ही तुला वाटतो, तर इंटिग्रेटर सर्किट मध्ये एक्झॅक्टली उलट असतं. असं सर्किट असतं, आर काय करतो, इकडे जातो, सी इकडे येतो, म्हणजे आरसी सर्किट इंटिग्रेटर. आणि इंटिग्रेटर सर्किट इज नथिंग बट whose output is negative integral of input voltage. कसे तर निगेटिव्ह इंटिग्रल ऑफ इनपुट व्होल्टेज. इनपुट व्होल्टेज काय, व्ही आहे, आणि इंटिग्रलचं साइन तुम्हाला माहिती आहे असं असतं ते. म्हणजेच मी एखाद्या शब्दामध्ये सुद्धा लिहू शकतो V0, असं सुद्धा लिहू शकतो, V0 is directly proportional to integral of VI, इथं असले VI इंटू dt. म्हणजे हे जे झालेलं आहे याच्यामधलं, तर हे काय झालं, V0 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इंटिग्रल ऑफ VI dt. हे कशाचं एक्सप्रेशन आहे, इट इज एक्सप्रेशन ऑफ इंटिग्रेटर. हा, लक्षात घ्या, ट्राय टू अंडरस्टँड. मी मुद्दाम काय सांगतो तुम्हाला की याच्यामध्ये दोन आहेत, इथे इक्वेशन लिहिलेलं आहे, इथं एक मिनिट, इथं आहे बघा, हे कोणाचं इक्वेशन आहे, हे तुमचं इक्वेशन जे आहे ते कशाचं आहे, डिफरन्शिएटरचं आहे. आणि वरचं जे आहे ते कशाचं आहे, ते इंटिग्रेटरचं आहे. हे इंटिग्रेटरचं आणि हे कशाचं आहे, डिफरन्शिएटरचं आहे. तर हे इंटिग्रेटरचं काय, मला दोन्हीचा फरक काय सांगायचं आहे की डिफरन्शिएटर म्हणजे काय, द डिफरन्शिएटर इज सर्किट हुज आउटपुट इज निगेटिव्ह डेरिव्हेटिव्ह ऑफ, किंवा निगेटिव्ह डेरिव्हेटिव्ह ऑफ इनपुट व्होल्टेज किंवा रेट ऑफ चेंज ऑफ इनपुट व्होल्टेज. म्हणजे द आउटपुट व्होल्टेज ऑफ डिफरन्शिएटर इज रेट ऑफ चेंज ऑफ इनपुट व्होल्टेज. आणि इंटिग्रेटरचं काय शिकतात, आउटपुट व्होल्टेज इज इंटिग्रल ऑफ इनपुट व्होल्टेज. ह्या दोन डेफिनेशन्स आहेत. आणि याच्यामध्ये जर डिफरन्शिएटरला साइन दिले तर कोसाइन मिळते, स्क्वेअर दिले तर डिफरन्शिएटिंग स्पाइस मिळते, आणि इंटिग्रेटरला साइन दिली तर तुम्हाला सिंपल कोसाइन मिळते. त्याच्यात मायनस मिळत होतं, इथं कोसाइन मिळते. आणि इथं जर साइन तुम्ही दिली तर ट्रायंग्युलर मिळते. कशामध्ये, इंटिग्रेटरला.
ह्यातला जो फरक आहे तर तुम्हाला ह्या दोन्ही मल्टिपल चॉईस क्वेश्चन तुम्हाला एखाद्या वेळेस एखाद्या ह्याच्यामध्ये टेस्टमध्ये येऊ शकतात की, आणि हे तुम्ही जर साइन वेव्ह दिली तर काय येईल डिफरन्शिएटरला, स्क्वेअर वेव्ह दिली तर काय होईल, किंवा इंटिग्रेटरला साइन वेव्ह दिली तर आउटपुटला काय मिळेल, स्क्वेअर वेव्ह इनपुटला दिली इंटिग्रेटरला तर काय मिळेल, ह्या येणार आहे. त्याचबरोबर दुसरा एक थर्ड इम्पॉर्टंट पॉईंट इज दॅट, महत्वाचा पॉईंट एक दुसरा एक असा आहे की जर हा आपण दिलेला जो आहे याच्यामध्ये, तर ही जो इनपुट व्होल्टेज आहे हे इनपुट व्होल्टेज फ्री आहे आणि ते साइन वेव्ह आहे, आणि साइन वेव्ह आहे म्हटलं की त्याला फ्रिक्वेन्सी आली. फ्रिक्वेन्सी कधीची रेंज असते, इट स्टार्ट फ्रॉम 1 हर्ट्ज टू मेनी किलो हर्ट्ज किंवा गिगा हर्ट्ज मध्ये, लक्षात आहे तुमच्या. मग मला एवढंच म्हणायचं आहे की डिफरन्शिएटर सर्किट विल बी वर्स वेल वेन, कधी चांगलं काम करू शकतो ऍट लो फ्रिक्वेन्सी, म्हणजे डिफरन्शिएटर हे लो फ्रिक्वेन्सीला काम करू शकतो, आणि इंटिग्रेटर विल बी वर्स व्हेरी वेल ऍट द हाय फ्रिक्वेन्सी. म्हणजे यू कॅन ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज द डिफरन्शिएशन किंवा डिस्टिंग्विश बिटवीन द डिफरन्शिएटर आणि इंटिग्रेटर. ह्याच्यामध्ये हे फार महत्वाचं आहे, कारण हे तुम्हाला एमसीक्यू ला येऊ शकतं की ह्याच्यामधला नेमका फरक काय आहे आपल्याला समजलं पाहिजे. व्हॉट इज डिफरन्शिएटर, व्हॉट इज इंटिग्रेटर, त्याच्याचा नेमका फरक काय आहे, ते कशामुळे आहे, ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर हा एक्झॅक्टली त्यातला डिफरन्शिएटर आहे. म्हणजेच डिफरन्शिएटर सर्किट विल बी वर्क्स वेल, चांगल्या पद्धतीने काम करू शकतं कुठल्या लो फ्रिक्वेन्सीला डिफरन्शिएटर, अँड इंटिग्रेटर सर्किट विल बी वर्क्स वेल, छान प्रकारे काम करतं ऑपरेटिंग व्हेरी एक्सलंट मॅनर इन द हाय फ्रिक्वेन्सी. म्हणजे इंटिग्रेटर हा हाय फ्रिक्वेन्सीला चांगला काम करू शकतो आणि डिफरन्शिएटर हा लो फ्रिक्वेन्सीला काम करू शकतो. आणि ह्या गोष्टी या 2-3 पॉईंट आहेत की म्हणजे सायन्स स्क्वेअर दिले तर काय होतं डिफरन्शिएटरला, त्याच्यानंतर डिफरन्शिएटर लो फ्रिक्वेन्सीला काम करतं, इंटिग्रेटरला साइन वेव्ह दिली काय येतंय, स्क्वेअर वेव्ह दिली तर ट्रँग्युलर वेव्ह मिळते, आणि हाय फ्रिक्वेन्सीला काम करतो इंटिग्रेटर. हे 3 डिफरन्शिएटिंग पॉईंट तुमच्या लक्षात ठेवा. आणि हे डिफरन्शिएटर सर्किटचं हे मी काय केलं, डिफरन्शिएटर सर्किटचं एक्सप्रेशन इथं काढलेलं आणि हे मी काढून दाखवलेलं त्याच्यामध्ये. तर हे करत असताना तुम्हाला तर याच्यामध्ये काय दिसतं तुम्हाला, हे सर्किट डायग्रामचं एक्सप्रेशन केलेलं आहे तुम्हाला. ओके, आणि इट इज ऑपरेटिंग इन द इन्व्हर्टिंग मोड मध्ये आपण वापरलेला आहे. कुठल्या इन्व्हर्टिंग मध्ये, कारण VI इज अप्लाय टू द इन्व्हर्टिंग, सो टाइप ऑफ अँप्लिफायर इज इन्व्हर्टिंग अँप्लिफायर आहे, म्हणून मायनस इथे येऊ शकते. आणि हा C आणि R आहे, सो दॅट इट इज कॉल्ड डिफरन्शिएटर सर्किट. आता याच्यामध्ये काय दिसतंय, हा V1 पॉईंट आहे, हा V2 पॉईंट आहे, हा V2 पॉईंट, इट इज जंक्शन ऑफ C1 ब्रँच आणि I, हा जंक्शन आहे की आपल्याला काय वापरायचं, CL वापरायचा असतो, कुठला किर्चॉफ्स करंट लॉ, किर्चॉफ्स करंट फर्स्ट लॉ. आता किर्चॉफ्स करंट एंटरिंग ऍट द जंक्शन इज इक्वल टू करंट लव्हिंग आउट द जंक्शन. आता करंट एंटरिंग ऍट द जंक्शन काय आहे, हा जो करंट आहे या कॅपॅसिटर मध्ये करंट कुठला वाहतो, IC वाहतो. IC म्हणजे चार्जिंग, आणि हा कुठं निघालेला आहे, VI पासून निघाला आहे. VI इज अप्लाइड व्होल्टेज, इट प्रोड्युसेस द करंट IC and it is flowing to the capacitor, आणि कॅपॅसिटर इज चार्ज याच्यावर, आणि हा करंट याच्यामध्ये तो इथं याच जंक्शन पॉइंटला येतो. म्हणजे इनकमिंग करंट काय झाला, IC झाला, आउटगोइंग करंट झाला IB झाला, आणि IBF झाला. हेच इक्वेशन काय झालं इथं बघा, इथं इक्वेशन जे आहे, इक्वेशन काय दाखवलेलं इथे तुम्हाला दिसतंय बघा, IC इट इज ए इनकमिंग करंट इज इक्वल टू आउटगोइंग करंट IB प्लस IF, आहे का, IB प्लस IF याच्यामध्ये दिसतं. परंतु काय झालेलं आपल्याला आयडियल ऑपरेशन ऍम्प्लिफायर आहे, त्याचा इनपुट रेजिस्टन्स काय असतो, इन्फायनाइट असतो, RIN कसा असतो, इन्फायनाइट असतो, किंवा इनपुट रेजिस्टन्स RI ऑफ द आयडियल ऑपरेशनल ऍम्प्लिफायर, आणि जर इन्फायनाइट असेल तर त्याच्यातनं करंट जात नाही आणि येत नाही, म्हणून हा जो बायस करंट आहे IB हा 0 आपण म्हटलेला आहे. काय असतो, बायस करंट 0 असतो. त्याचबरोबर इक्विपोटेन्शियल असतात V1 आणि V2, तर याच्यामुळे IB 0 झाला. आणि इक्वेशन काय झालं जंक्शनचं, IC इज इक्वल टू IF. IC is the incoming current through the capacitor and IF is the outgoing current towards the feedback resistance, that is the IF. म्हणून IC इक्वल टू IF, ह्या दोन गोष्टी आपल्याला मिळाल्या. आता ह्यातला जो प्रश्न आहे की ज्या विद्यार्थ्याला IC काढता येईल, IC म्हणजे what is the magnitude of the current which are flowing through the capacitor, what is the magnitude of the current IF which are flowing the feedback resistor, हे ज्या विद्यार्थ्याला काढता येईल त्यावेळेस बाकीचं ह्या ज्या गोष्टी आहेत, बाकीच्या 2 गोष्टी आहेत ह्या सगळ्या, तर ह्या गोष्टी येणं त्याच्यातलं महत्वाचं आहे. आता ह्याच्यामध्ये बघितलं मी काय दाखवलेलं इथं बघा, IC म्हणजे काय, दॅट इज करंट विच आर फ्लोइंग थ्रू द कॅपॅसिटर, दॅट इज कॉल्ड द कॅपॅसिटर करंट. आणि त्याची किंमत मी काय दिलेली आहे, कारण कॅपॅसिटरची किंमत, कॅपॅसिटर काय झालेलं आपण इथं काय झालेलं आपण, काय किंमत आहे कॅपॅसिटरची, C1 करेक्ट.
म्हणून म्हटलं C1 घेतलेला आहे इंटू डी डी टी ऑफ व्हॉट आय एम सेइंग दॅट डी डी टी ऑफ बरोबर आहे फी आय मायनस फी टू. फी आय म्हणजे काय अप्लाइड व्होल्टेज. आपलं कुठलं व्होल्टेज. अप्लाइड व्होल्टेज फी आय अप्लाइड व्होल्टेज आणि इथलं व्होल्टेज कुठलं झालं फी टू झालं. इथलं व्होल्टेज कुठलं झालं फी टू आणि ह्याच्यामधला हा पाथ मधला डिफरन्स काय आहे फी आय मायनस फी टू म्हणून हा व्ही आय मायनस फी टू घेतलेला आणि याच्यामध्ये ए आपण घेतलेला आहे बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला करंट which are flowing through the capacitor is equal to C1 into rate of change of potential difference between the 2 points म्हणजे VI मायनस V2 मधला हा डिफरन्स झाला VI मायनस V2 हा आहे. आता हे कसं काढलं म्हणणार आहे तर तुम्हाला मी एक सिंपल सांगतो. एखादा कॅपॅसिटर असेल आहे का कॅपॅसिटर आहे बरोबर आहे का सी आहे त्याच्यामधला सॉरी त्याच्यामधला आज चार्ज ज्याच्यावर आहे तो क्यू आहे बरोबर आहे. त्याच्या अक्रॉस व्होल्टेज डिफरन्स किती आहे फी आहे समजा याच्या अक्रॉस व्होल्टेज डिफरन्स फी आहे कॅपॅसिटर सी आहे. तर आपण व्होल्टेज कसं काढतो आपण चार्ज क्यू असं म्हणतो इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू असं असतं. जर कॅपॅसिटर मधनं करंट वाहत असेल इफ द करंट इज फ्लोइंग थ्रू द कॅपॅसिटर अँड द क्यू इज अ चार्ज ऑन द कॅपॅसिटर ओके लक्षात आलं तुमच्या and whatever the potential difference across the two plates of condensate is V असेल तर Q is directly proportional to काय येतं चार्ज is directly proportional to voltage काय मिळतं Q is directly proportional to voltage therefore Q is equal to C into V. मी काय म्हणते बघा म्हणजे काय काल इक्वेशन मी इक्वेशन काय लक्षात आलं का शुभम हो सर. चार्ज which is on the capacitor and V is the potential difference across the capacitor असेल तर Q is directly proportional to voltage. What is the voltage? V is nothing but voltage across the two plates of the condenser and Q is a charge on the plate of condenser so Q is directly proportional to V and you can remove the sign of proportionality here and we get the Q is equal to CV. काय मिळतं तुम्हाला Q equal to CV मिळतं म्हणजे इक्वेशन मिळालं. परंतु करंट म्हणजे काय तुमचं व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ करंट असं आपण म्हटलं डिफाईन द करंट म्हटलं करंट इज नथिंग बट फ्लो ऑफ चार्जेस फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट टाइम. व्हॉट आय एम सेइंग दॅट फ्लो ऑफ चार्जेस पर युनिट टाइम जे चार्जेस म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्जेस असतील किंवा इलेक्ट्रॉन्स असतात इलेक्ट्रॉन हा वन प्लेस पासून अनदर प्लेस मध्ये झाला म्हणजे त्याची मोशन झाली डिस्प्लेसमेंट झाली की आपण तिथं काय म्हणतो देर एक्झिस्ट ए करंट असं म्हणतो. म्हणजे फ्लो ऑफ चार्जेस फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स इज नथिंग बट करंट म्हणजे इलेक्ट्रॉनच्या विद्यार्थ्याला आपल्याला त्याची डेफिनेशन माहित असणं आवश्यक आहे. म्हणजे फ्लो ऑफ चार्जेस फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स इज नथिंग बट पर युनिट टाइम काय म्हणतोय फ्लो ऑफ चार्जेस फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स इलेक्ट्रॉन नथिंग बट इट इज वन टाइप ऑफ चार्ज it have a negative charge hole it is one type of charge carrier it have a positive charge म्हणजेच I will define that is the flow of charges rate of flow of charges per unit time that is a dq upon dt is equal to c into d dt of v d dt of v म्हणजेच dq upon dt is nothing but what is dq upon dt म्हणजे rate of flow of charge per unit time is nothing but current I which is equal to c into d dt of v म्हणजे याचा अर्थ काय झाला dv by dt म्हणजे करंटची डेफिनेशन लक्षात आली. मी काय म्हणतो शुभम हो सर. I is equal to C into dv by dt. मला काय सांगायचं आहे की मला एवढं सांगायचं याच्यानंतर होतं आहे दिसतंय का तुम्हाला C1 into d dt into Pi minus हे का आणलेलं आहे ही किंमत कशाची आहे इट इज नथिंग बट इट इज अ व्हॅल्यू ऑफ द मॅग्निट्यूड ऑफ काय कशाची मॅग्निट्यूड आहे करंटचं आहे कुठलं करंट विच आर फ्लोइंग थ्रू द कॅपॅसिटर आयसी मधनं करंट काय वाहतो त्याची किंमत आहे आणि ती कशी आणलेली आहे करंट म्हणजे काय की आय इक्वल टू सी इंटू डीव्ही बाय डीटी हा दिस फंडामेंटल इक्वेशन आहे. आता हा कॅपॅसिटर घेतलेला आहे आणि आपल्या कॅपॅसिटर मधनं जो करंट वाहतो तो करंट कुठला आहे आयसी आहे आणि त्यातून कॅपॅसिटर कुठला आहे C1 आहे. म्हणून मी घेताना इथं काय घेतलेलं आहे की आयसी आहे का आयसी इज इक्वल टू C1 into ddt of आहे का ddt of in the bracket आता फी म्हणजे काय इट इज नथिंग बट पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द टू प्लेट्स
आता दोन प्लेट आहे कॅपॅसिटरची ही प्लेटला काय व्होल्टेज आहे व्ही आहे, कॅपॅसिटर दुसऱ्या प्लेटला व्होल्टेज काय व्ही2 आहे. म्हणून तिथं मी काय घेतलेलं आहे की व्ही आय मायनस व्ही2 इट इज नथिंग बट इट इज द व्हॅल्यू ऑफ द करंट. म्हणजेच ही व्हॅल्यू आपण इथं आणलेली आहे. लक्षात आलं हे कुठून आणलं आपण, हा सिंपल कन्सेप्ट कुठला घेतला कॅपॅसिटरचा घेतला. कॅपॅसिटर आहे, दोन प्लेट आहे, कॅपॅसिटर मधून करंट वाहत असेल तर चार्ज अक्युमुलेट होतात क्यू. ओके, त्याच्या अक्रॉस व्होल्टेज पी आहे आणि म्हणून चार्ज फ्लोइंग थ्रू द कॅपॅसिटर डायरेक्टली पोटॅन्शियल डिफरन्स दाखवतो कॅपॅसिटर आणि त्याच्यावर हे इक्वेशन जनरल आणलं. परंतु क्यू म्हणजे चार्ज किंमत काढली, पण चार्ज म्हणजे करंट नव्हे, तर रेट ऑफ चेंज ऑफ rate of flow of charges q is nothing but it is charge and rate of flow of charges which are deposited in the capacitor म्हणजेच करंट झाला. म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ म्हणजेच चार्ज चार्जेस फ्लोइंग पर युनिट टाइम इट इज नथिंग बट करंट. म्हणजेच dq upon dt म्हणजे q is the charge per unit time is a dt म्हणजे dq upon dt is nothing but current म्हणून I आणलेला आहे आणि which is equal to c into ddt of p आणलेला आहे. म्हणजे असं एक फंडामेंटल इक्वेशन मी तर काय केलेलं आहे डिराव केलेला आहे, फंडामेंटल इक्वेशन डिराव केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्या केसमध्ये आय काय आहे आय सी आहे, सी काय आहे C1 आहे आणि व्ही काय आहे पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द व्ही आय आणि व्ही2 म्हणून लिहा. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ द करंट. इथे लिहिलंय बघा आपण ही जी व्हॅल्यू जी आहे ऐका ही व्हॅल्यू आहे C1 इंटू डीडीटी ऑफ व्ही आय मायनस व्ही2 इज इक्वल टू. हे समजलं सांगलं ते हो सर समजलं. हा हे लक्षात घ्या, हे समजलं की पुढचं काय गोष्टी अडचण नाहीये, नुसतं मॅथमॅटिक्स असतं काही नसतं. फंडामेंटली लक्षात ठेवा, केसीएल वापरा, केसीएल वरनं हे इक्वेशन येईल. इनपुट रेजिस्टन्स इन्फानाइट आहे त्याच्यामुळं करंट त्याच्यामध्ये इन्फानाइट रेजिस्टन्स असेल तर अपोजिशन आलं त्याच्यामुळे करंट वाहत नाही, आयबीची किंमत 0 झाली म्हणून इक्वेशन आयसी इक्वल टू आयएफ झालं. म्हणून आयसीची किंमत मी ह्या पद्धतीने इथं काढलेलं आहे C1 इक्वल टू डीडीटी ऑफ व्ही आय मायनस व्ही2 विच इज इक्वल टू. आता आपल्याला काय करायचं आहे आयएफ म्हणजे कटला फीडबॅक करंट आणि फीडबॅक करंट कुठे जातोय फीडबॅक करंट ह्या व्ही2 पासून आहे का हा आयएफ आहे इट इज फ्लोइंग थ्रू द फीडबॅक रेजिस्टर टू द आउटपुट. म्हणजे याचा अर्थ ह्याच्यातला करंट काढायचा आहे कुठल्या ह्या फीडबॅक रेजिस्टन्स मधला. आता इथलं पोटेन्शियल किती आहे व्ही2 आहे, इथलं पोटेन्शियल किती व्ही0 आहे, हे हायर पोटेन्शियल आहे हे लोअर पोटेन्शियल आहे कारण करंट काय वाहतो या व्ही2 कडून व्ही0 कडे वाहतो. म्हणून आपण व्ही2 मायनस व्ही0 द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द टू पॉइंट्स divided by resistance between this path. या पाथ मधला रेजिस्टन्स किती आहे RF आहे. this is the value of the output current say IF that is V2 minus V0 divided by RF. this is the value of the current आहे का, हे हा करंट कुठला आहे IF ची व्हॅल्यू तिथं आहे त्याच्यामध्ये. लक्षात तुमच्या ह्या आपण किमती काय केल्या थोडक्यात विद्यार्थ्याला प्रत्येकाला एव्हरी स्टुडंट हॅज टू able to determine the current IC as well as IF. प्रत्येकाला हा करंट काढता आला पाहिजे आयसी आणि IF. पण ह्या करंटची किमती काढल्या की ह्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत त्या. आणि त्याच्यानंतर दुसरं मी म्हटलं की कन्सेप्ट ऑफ द व्हर्च्युअल ग्राउंड आणि व्हर्च्युअल ग्राउंडचा कन्सेप्ट काय आहे की जर तुमचं क्लोज लूप गेन जर इन्फानाइट असेल तर डिफरन्शियल इनपुट सिग्नल त्याच्या व्हीडी इज इक्वल टू V1 मायनस V2 हा कसा 0 असतात. म्हणजे V1 मायनस V2 0 जर असेल तर V1 इक्वल टू V2 असतं. म्हणून V1 इक्वल टू V2 इक्वल टू 0 असेल तर V1 0 असेल तर काय असतं V2 0 असतं. आणि म्हणून V2 ची किंमत काय केलेली आहे 0 केलेली आहे आणि त्याच्यामुळं हा जो पुन्हा इक्वेशन मॉडिफाय झालेला आहे त्याच्यामध्ये C1 इंटू डीव्ही बाय तसं घेतलेला आहे का का इथं 0 झाले V2 ची किंमत इथं 0 झाली ही V2 ची किंमत 0 ठेवली आपण आणि त्याच्यात इक्वेशन मॉडिफाय झालं C1 इंटू डीव्ही आय अपॉन dt इज इक्वल टू मायनस V0 अपॉन RF. बघा हे काय आहे RF आहे फीडबॅक रेजिस्टन्स आहे इट इज अ फीडबॅक रेजिस्टन्स. मग त्याच्यानंतर हे आउटपुट व्होल्टेज आहे बरोबर आहे. वी कॅन रिअरेंजिंग दिस इक्वेशन वी कॅन ट्रान्सफर change order करू शकता. So this is expected equation for the basic equation of basic difference circuit is equal to minus I into C1 into dV by dt and for
sequence, we can do that, we can find that VO is the output voltage of the differential circuit is nothing but negative product of RC times negative RC times product of the derivative of input voltage. Derivative of input voltage. Because the output voltage is equal to product of RC, negative product of RC times the rate of change of derivative of the input voltage. So this is the significance, or this is the say conclusion from this expression. What is RC? RF into C1, it is RC combination, RF is a feedback resistor, C1 is a capacitor. Data constant असतो म्हणून sometimes आपण काय म्हणतो you can remove this product V0 is directly proportional to dV by dt असं आपण कधी कधी त्याच्यामध्ये लिहू शकतो. तर एक असं एक इक्वेशन आहे. परंतु आता हे करत असताना लक्षात आलं का, हे करत असताना तुम्हाला एक मिनिट थोडं सिरियस करतो. बोर्ड पुसतो बरं का शुभम, तो म्हणजे हे थोडासा क्रिटिकल आहे आपला बोर्ड पुसायला पटकन होतं. किती आहेत शुभम मुलं? 15 आहेत सर. 15 आहेत का? ओके ठीक आहे, काय अडचण नाही आहे. तुमची टेस्ट होणार आहे याच्यामध्ये. परत एकदा पेन घेतो. तर याच्याकडे तुम्ही जा. आता ह्याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला, हे जे इक्वेशन झालं. आता हिथून मी काय केलं की परत इथं आलो. इथे काय इथं काय घेतलंय बघा, इथं काय दिसतंय राईट साईडला या दिसतंय का, माझा पॉइंटर दिसतोय? हो सर. लाईन मारतो मी. हो सर. हा हे काय देअरफॉर आता त्याच्यानंतर इक्वेशन काय इथं आयसी इक्वल टू आयएफ आहे. हा कुठलं इक्वेशन घेतलं आपण, इकडचं घेतलेलं आहे बघा. म्हणजे हा जो आहे ना किर्चॉफ्स लॉ, आयसी हलतंय बघा. दॅट इज इनकमिंग करंट इज इक्वल टू आउटगोइंग करंट, आयसी इज इक्वल टू फीडबॅक करंट, आणि हे इक्वेशन आपण इथं घेतलेलं आहे. आता आयसी म्हणजे काय घेतलेलं आहे बघा, इथं लक्षात द्या तुमच्या. आयसी इज इक्वल टू जे ओमेगा C1 इंटू V1. आता हे काय घेतलेलं आहे सरांनी म्हणणार आहे, असं कसं काय घेतलेलं आहे म्हणणार आहे डायरेक्टली. तर आता याच्यामध्ये जो आहे तर याचा इम्पिडन्स घेतलेला आहे. आता कसं घेतलेला आहे की हा करंट कसा काढला जातो माहित आहे का, करंट इज इक्वल टू, करंटचा फॉर्म्युला काय आहे, आय इज इक्वल टू बरोबर आहे व्होल्टेज डिवाइडेड बाय रेजिस्टन्स. आहे बरोबर आहे की नाही? हो सर. शुभम हा आता आपल्याला काय काढायचं, आयसी काढायचं आहे. आयसी इज इक्वल टू बरोबर आहे इनपुट व्होल्टेज काय आहे आपलं पी आय आहे डिवाइडेड बाय रेजिस्टन्स काय आपला. आता रेजिस्टन्स आहे का या पाथमध्ये? नाही. काय आहे या पाथमध्ये? कॅपॅसिटर आहे. काय आपल्याकडे कॅपॅसिटर आहे, आणि कॅपॅसिटर काय तो आपला C1 आहे. आता कॅपॅसिटरला काय असतो, रिॲक्टन्स असतो. काय असतो, रिॲक्टन्स असतो. रेजिस्टरला काय असतो, रेजिस्टन्स अपोजिशन असतो. आज तसं कॅपॅसिटरला काय असतो, रिॲक्टन्स असतो. रिॲक्टन्स म्हणजे नथिंग बट इट इज द अपोजिशन क्रिएटेड बाय द कॅपॅसिटर टू फ्लो ऑफ एसी करंट, इट इज नॉट एज अ रिॲक्टन्स. मग कॅपॅसिटरचा रिॲक्टन्स असेल बरोबर तर तो कशाने दाखवला, तो एक्सी दाखवला असतो. कॅपॅसिटर एक्स 1/, काय असतं, काय असते कॅपॅसिटरची 1/, जे ओमेगा सी. इट इज दिस वन एक्सी. कॅपॅसिटर एक्स म्हणजे काय, रिॲक्टन्स. रिॲक्टन्स म्हणजे काय, अपोजिशन विच आर क्रिएटेड बाय द कॅपॅसिटर टू फ्लो ऑफ एसी करंट. आता काय ते आपल्या व्होल्टेज पी आहे, एसी व्होल्टेज आहे. कुठे दिलेला आहे, कॅपॅसिटर दिलेला आहे. यातनं वाहणारा करंट कसा आहे, एसी करंट आहे. मग या एसी करंटला हा कॅपॅसिटर काय करतो, अपोज करतो. आणि कोण करतो, अपोज कॅपॅसिटर करतो. त्या अपोजिशनला काय म्हटलं, कॅपॅसिटी अपोजिशन म्हटलेलं आहे किंवा कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स म्हटलेलं आहे. आणि रिॲक्टन्सचा सिम्बॉल आहे एक्स, काय दाखवतो, इट इज अ सिम्बॉल फॉर द रिॲक्टन्स. आणि सी म्हणजे काय, कॅपॅसिटरने केलं म्हणून कॅपॅसिटर. जर इंडक्टरने केलं असेल तर आपण काय म्हणू शकतो, त्याला एक्सेल म्हणू शकतो. दॅट इज अ रिॲक्टन्स ऑर अपोजिशन क्रिएटेड बाय द इंडक्टर, एक्सेल म्हणतो. आणि त्याची व्हॅल्यू काय असते, ओमेगा एल असते. लक्षात आलं तुम्हाला.
तसं इथं XC इक्वल टू 1/j⍵c. आता आपला मी काय घेतो इथं लक्षात नका, मला काय काढायचं आहे की आय वॉन्ट टू कॅल्क्युलेट द व्हॅल्यू ऑफ द करंट. इथं बघा काय काढायची व्हॅल्यू काढायची आपल्याला, हा IC काढायची आहे. I इज इक्वल टू IF आहे. IC ची व्हॅल्यू तुम्ही डायरेक्टली लिहिली आहे बघा, इथं काय केलं आहे डायरेक्टली लिहिलं आहे. सरांनी कसं आणली म्हणणार आहे, तर मी ती कशी आणतोय, I इज इक्वल टू करंट काय काढायचं आपल्याला, कॅपॅसिटर करंट काढायचा. I इज इक्वल टू फंडामेंटल फॉर्म्युला काय, I इज इक्वल टू V/R आहे. देअरफॉर आपला करंट कुठला आहे याच्यातनं होणारा IC आहे, इज इक्वल टू इनपुट व्होल्टेज कुठलं आपलं V आहे, आणि रेजिस्टन्स आपल्याकडे नाही परंतु काय आपल्याकडे कॅपॅसिटन्स आहे. काय आहे, कॅपॅसिटन्स आहे. कॅपॅसिटन्स कुठला आहे, XC आहे. काय आपला XC विच इज इक्वल टू VI डिवायडेड बाय XC काय आहे आपल्याकडं 1 कॅपॅसिटिव्ह दॅट इज रिएक्टन्स, त्याचे अपोजिशन क्रिएटेड बाय द कॅपॅसिटर इज 1 काय आपलं J⍵C. आता कसा बोलला करेक्ट, J⍵C. पण C काय आपल्याकडे C1 आहे, कॅपॅसिटर काय आपला C1 आहे. आणि हे सोडवलं तुम्ही तर काय होतं, ही टर्म जी आहे म्हणजे V/1 डिवाइड बाय 1/j⍵c आहे. म्हणजे A/B डिवाइड बाय C/D जसा फॉर्म्युला वापरतो आपण, A/B डिवाइड बाय D/C, त्या पद्धतीने कॅल्क्युलेशन करा आणि आपल्याला मिळतं कॅपॅसिटर करंट IC इज इक्वल टू काय मिळतं, हे वर जाईल J⍵C1 इंटू VI. आलं लक्षात तुमच्या, आलं लक्षात, हे लक्षात आलं का नाही, कॅपॅसिटर करंट शुभम. हो सर. हा मग हे कुठे घेतलंय मी, इथे घेतलंय बघा, तुम्ही कुठे घेतलं दाखवतो तुम्हाला. हे काय हे इक्वेशन माहिती का, हे इक्वेशन माहिती का तुम्ही, इथं काय घेतलेलं आहे का हे इक्वेशन, इंटू VI इज इक्वल टू, आता काय घेतलं दुसरा करंट कुठला आहे, फीडबॅक करंट आहे. आणि फीडबॅक करंट काय आहे, इथं दिसतोय फीडबॅक करंट काय, V2 मायनस V0. V2 कसला व्हर्च्युअल ग्राउंड आहे म्हणून काय केलेलं आहे इथं -V0/R. दिस इज द व्हॅल्यू ऑफ द करंट, दिस इज द व्हॅल्यू ऑफ द करंट. तुमच्या व्हॅल्यू ऑफ द करंट आहे म्हणजे IC ची किंमत ही आली, V0 ची किंमत ही आली, बरोबर आहे. आणि याच्यावरून आपल्याला काय करता येईल, आपल्याला व्होल्टेज गेन करता येईल. हे मी जरा ही घेतो, इरेजर घेतो. परत एकदा इरेजर घेतो, जरा ब्लॅकबोर्ड माझा थोडासा हे करतो रे. ओके, आता इथं लक्षात आलं तुमच्या. हो सर. हा बघा J⍵C1 इंटू VI इज इक्वल टू V0/RF. RF म्हणजे हा फीडबॅक रेजिस्टर, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता हा काय आहे, व्हॉट इज डिफरन्शिएटर, डिफरन्शिएटर इज नथिंग बट इट इज ऑल्सो वन टाइप ऑफ एम्प्लिफायर. आणि इफ इट इज एम्प्लिफायर मीन्स इट हॅव द व्होल्टेज गेन, आणि व्होल्टेज गेन म्हणजे ए ने दाखवला जातो, म्हणजेच आउटपुट व्होल्टेज भागिले इनपुट व्होल्टेज. आणि यू कॅन लुक ॲट दिस एक्सप्रेशन, याच्यामध्ये काय ते J⍵C1 इंटू VI इज इक्वल टू मायनस V0/RF. तिथं या बाजूला V0 आहे, या बाजूला V आहे. आपण काय करायचं, VI इकडे ट्रान्सफर करून घेऊया, मायनस इकडे ट्रान्सफर करून घ्या. आणि V0/VI इज नथिंग बट इट इज द व्होल्टेज गेन, दॅट इज A इज इक्वल टू V0/VI इज इक्वल टू, हे मायनस साइन आहे, J⍵C1 इंटू RF. आलं का तुमचं इक्वेशन. हो सर, आलं. इक्वेशन लक्षात आलं. देअरफॉर द मॅग्निट्यूड ऑफ द व्होल्टेज गेन, आता हे निगेटिव्ह आहे ना, ॲज मॅग्निट्यूड घ्यायचं असतं. आणि मॅग्निट्यूड घेतो त्यावेळेस काय घ्यायचं असतं की आपल्याला त्या मॉड्युलस मध्ये, म्हणजेच इट इज द स्क्वेअर ऑफ दॅट क्वांटिटी अंडर रूट ऑफ रूट, स्क्वेअर रूट ऑफ घेतात, अंडर दी स्क्वेअर रूट ऑफ घेतात. म्हणजे याचं मॅग्निट्यूड जर घ्यायचं असेल तर आपल्याला इज इक्वल टू अंडर रूट ऑफ मायनस या क्वांटिटीचा स्क्वेअर असतो, स्क्वेअर ऑफ दॅट क्वांटिटी विच आर टेकन अंडर दी स्क्वेअर रूट साइन. इट इज नथिंग बट मॅग्निट्यूड ऑफ एनी क्वांटिटी. म्हणजे एखाद्याचं मॉड्युलस घ्यायचं, थोडक्यात त्याचं मॉड्युलस घेतलं म्हणजे ज्याचं मॅग्निट्यूड काढायचं असेल तर त्यावेळेस इट कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय टेकिंग द
ए स्क्वेअर ऑफ दिस क्वांटिटी विच आर प्लेस्ड अंडर द स्क्वेअर रूट साइन, अशा पद्धतीने घेतलं जातं. म्हणजेच मॅग्निट्यूड ऑफ द व्होल्टेज गेन दॅट इज ए इक्वल टू V0 अपॉन VI इज इक्वल टू अंडर रूट ऑफ ही क्वांटिटी घ्यायची मायनस जे ओमेगा C1 RF त्याचा ब्रॅकेट स्क्वेअर घ्यायचा, स्क्वेअर ऑफ दॅट क्वांटिटी. आता स्क्वेअर घेतल्यानंतर ही काय आहे, मायनस आहे, मायनसचा स्क्वेअर घेतला, मायनस मायनस काय होईल, प्लस होईल. प्लस जे इंटू जे म्हणजे जे स्क्वेअर होईल, जे स्क्वेअर इमेजिनरी नंबर आहे त्याची किंमत काय होईल, मायनस होईल, मायनस इंटू मायनस प्लस होईल. म्हणजे याचा अर्थ हे जाईल ओनली काय येईल, ओमेगा स्क्वेअर C1 स्क्वेअर RF स्क्वेअर येईल. आणि स्क्वेअर केल्यानंतर स्क्वेअर रूट काढलं तर स्क्वेअर रूटच्या बाहेर काढलं तर आपल्याला व्होल्टेज गेन ए इज इक्वल टू V0 अपॉन VI इज इक्वल टू ओमेगा इंटू C1 इंटू RF. हे लक्षात आलं कसं आलं ते का नाही लक्षात आलं? आलं सर. लक्षात आलं का? स्क्वेअर करा तुम्ही, जे स्क्वेअर म्हणजे -1 झालं, ओमेगा स्क्वेअर C स्क्वेअर C1 स्क्वेअर RF स्क्वेअर, जे स्क्वेअरची किंमत मायनस मायनस प्लस झालं. आणि हे जे आहे ओमेगा स्क्वेअर C1 स्क्वेअर RF स्क्वेअर जर झालं तर आपल्याला हे स्क्वेअर आणि हे स्क्वेअर रूट जातं आणि राहती क्वांटिटी ओमेगा C1 इंटू RF. ही किंमत कशी झाली, इट इज नथिंग बट इट इज द व्होल्टेज गेन ऑफ A इक्वल टू V0 अपॉन VI इज इक्वल टू दिस वन. आता अगेन वी कॅन लुक ॲट दिस नेक्स्ट इक्वेशन कडे इकडे बघायचं, बघितलं का, ए इक्वल टू आहे का इथं, ए इक्वल टू काय झालं, आता इथं काय ओमेगा आहे, ओमेगा काय, व्हॉट इज ओमेगा, ओमेगा इज नथिंग बट इट इज द अँग्युलर फ्रिक्वेन्सी हुज व्हॅल्यू इज 2π f. Okay, where 2π is mathematical constant, pi is mathematical constant, 2 is a numerical constant, f is the frequency. Okay, only variable is frequency, 2π is constant. म्हणजे ओमेगाची किंमत 2π आहे, पाय म्हणून मी ते काय ठेवली इथं बघा, इथे दिसतंय का तुम्हाला पॉइंटर आलेला आहे इथं, ठीक आहे. 2π f इज द व्हॅल्यू ऑफ द ओमेगा. C1 तसंच घेतलेला आहे, RF तसं घेतलेला आहे. आणि याच्यानंतर विच इज इक्वल टू व्होल्टेज गेन इज इक्वल टू काय म्हटलेलं आहे, एफ अपॉन एफ ए, काय म्हटलं बघा, एफ अपॉन एफ ए, स्मॉल एफ ए म्हटलेलं आहे. आता एफ तर इथं आहे, ही एफ इथं घेतलेला आहे, राहिलं काय 2π C1 इंटू RF. म्हणजे याचा अर्थ काय झाला, एफ ए इज इक्वल टू 1 अपॉन 2π C1 into RF. So this is the value of the new frequency that is known as 1 upon 2π C1 into RF. म्हणजे म्हणून तिथं एफ अपॉन एफ ए घेतलेलं आहे आणि एफ ए ची किंमत टाकली तर तुम्हाला वरच इक्वेशन मिळणार आहे. म्हणजे आता एफ ए ची किंमत काय आहे, व्हॉट इज एफ ए, एफ ए इज नथिंग बट अ न्यू फ्रिक्वेन्सी और इट इज नथिंग बट कट ऑफ फ्रिक्वेन्सी और डिफरेंशिएटिंग फ्रिक्वेन्सी और इट इज युनिक फ्रिक्वेन्सी whose magnitude is 1 upon 2π C1 into RF. But f, what is this here? F is the original frequency at least, and f is nothing but it is the operating frequency or it is nothing but it is the applied frequency. Applied frequency म्हणजे ही जी आहे ना, ही जी आहे ना VI, it is nothing but VI source and it is AC source आहे, त्याला काय असते फ्रिक्वेन्सी आणि त्याची AC फ्रिक्वेन्सी म्हणजे f आलं. आणि फायनल इक्वेशन काय आलं, A इक्वल टू f अपॉन FA. इथं लिहिलेलं खाली, तिथं मी लिहिलं होतं इथं झिरो फ्रिक्वेन्सी म्हटलं, म्हणजेच FA इज अनदर फ्रिक्वेन्सी ॲट विच द गेन इज झिरो. गेन काय असतो, झिरो असतो, त्याला म्हणायचं फ्रिक्वेन्सी म्हणायचं. आता वी कॅन लुक ॲट दिस फिगर बघा शुभम, आता वरच्या बाजूला बघा, वरच्या डायग्राम मध्ये या, दिस इज द फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स कर. What is this one? This is the frequency response curve. Frequency against the gain in decibel. आता एक्स ऍक्सिस वर मी फ्रिक्वेन्सी घेतलेली आहे, आहे का, हो 10 घेतलेला आहे, 10 घेतलं, 2 घेतलेला आहे, ही घेतलेला आहे, म्हणजे हाय फ्रिक्वेन्सी वाढवत गेलेली आहे आपण. आणि इकडे गेन घेतलेला आहे, इथं काय -20 आहे, इथं 0 आहे काय, 0 लाईन आहे. आणि इथं 20 पुन्हा 40 60 80 अशा पद्धतीनं गेन आहे. आणि असं जायचं की ओपन लूप हा जो रिस्पॉन्स येतो तो कशाचा आहे की ओपन लूप गेन आहे. थोडक्यात ऑपरेशनल ऍम्प्लिफायर हा जो आहे दिलेला तर ओपन लूप कंडिशनला वापरला, कसल्या ओपन लूपला केल्यानंतर हा त्याचा रिस्पॉन्स मिळतो, काय काय लक्षात आलं का. परंतु आता आम्ही काय केलं, हे सर्किट आहे, हे काय आहे, सर्किट आहे, याला साइन वेव्ह दिले, इनपुट दिले आहे आणि त्याच वेळेस साइन इनपुट दिली की आउटपुट व्होल्टेज आम्ही मेजर करतो. म्हणजे आणि इथलं इनपुट व्होल्टेज कॉन्स्टंट असेल आणि आउटपुट भागिले इनपुट कडून गेन काढतो. आणि म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढत गेलो, आउटपुट मेजर केलो किंवा गेन कॅल्क्युलेट केलो. म्हणजे याचा अर्थ इथे काय झाला की आम्ही फ्रिक्वेन्सी वाढवत गेलो. ऍट लो फ्रिक्वेन्सी द गेन इज मॅक्सिमम फॉर द आयडियल ऑपरेशनल ऍम्प्लिफायर अँड ऍज फ्रिक्वेन्सी इन्क्रीजेस गेन ड्रॉप्स होते. परंतु हा जो आपला रिस्पॉन्स आहे इथे दिसतोय का बघा, या इथे काय दिसतोय, तुम्ही फक्त फ्रिक्वेन्सी वाढत गेला की काय होतं, इथं गेन वाढतोय आणि एका फ्रिक्वेन्सीला गेन काय होतो, 0 पडतो. दॅट इज नोन ॲज अ
दी दॅट इज नोन ॲज से कट ऑफ फ्रिक्वेन्सी म्हणतात, त्याला काय म्हणतात, कट ऑफ फ्रिक्वेन्सी असं म्हणतात. त्याच्यानंतर काय घेतात, पुन्हा असा गेन वाढत वाढत जातोय, पुन्हा काय होतंय, फ्रिक्वेन्सी वाढली काय होते, गेन वाढत जाते, हा नवीन येते, असा होतोय. म्हणजे याचा अर्थ काय झाला, ह्या जर इक्वेशन मध्ये जर बघितलं आपण, इथे इक्वेशन बघितलं तुम्ही, कुठलं इक्वेशन तुम्हाला लिहितो मी आता, ए इज इक्वल टू, बरोबर आहे, इक्वेशन 2πf C1 into RF. काय दिसतं याच्यामध्ये हो तुम्हाला, व्हॉट इज ए इज नथिंग बट गेन दॅट इज V0 डिवाइडेड बाय व्हॉट इज दिस वन, V0 आपण इक्वल टू ए इज इक्वल टू 2πf C1 into RF. हे कुठनं घेतलेलं आहे, इथनं घेतलेलं आहे बघा, कुठनं घेतलेलं आहे, हे जे इक्वेशन आहे ना, हे इक्वेशन आहे, हे इक्वेशन मी घेतलेलं आहे, इथं लिहिलेलं आहे. तर याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला, गेन ए इक्वल टू 2πf C1 into RF दिसतोय तुम्हाला. म्हणजे याचा अर्थ काय झाला, 2π कॉन्स्टंट आहे, कॅपॅसिटरची कंडेन्सरचं कॅपॅसिटर कॉन्स्टंट आहे, नंबर असतो, RF इज रेजिस्टन्स आहे, त्याचाही कॉन्स्टंट असतो, म्हणजे व्हेरिएबल काय दिसतोय, एफ दिसतोय. म्हणजेच मी असं म्हणू शकतो शुभम, ए इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एफ, कारण 2π कॉन्स्टंट आहे, C1 into RF ही नंबरच आहे, कारण कॅपॅसिटरचा कंडेन्सर इज कॉन्स्टंट, 2 मायक्रोफॅरेड असेल, 3 असेल नंबर आहे, RF रेजिस्टन्स 10K 5K असेल नंबर आहे, 2π नंबर आहे, हा नंबरचा प्रोडक्ट कॉन्स्टंट येतोय. म्हणजेच मी एज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एफ म्हणू शकतो. म्हणजे अर्थ काय झाला, गेन इज डिपेंड्स अपॉन, ही महत्वाचं इक्वेशन आहे, गेन डिपेंड्स अपॉन, लक्षात घ्या, गेन इज डिपेंड्स अपॉन फ्रिक्वेन्सी. मग जर ही फ्रिक्वेन्सी तुम्ही दिलेली आहे 1 हर्ट्ज, 10 हर्ट्ज, 100 हर्ट्ज, 1 किलो हर्ट्ज, 10 किलो हर्ट्ज, 100 हर्ट्ज मेगा, म्हणजे थोडक्यात फ्रिक्वेन्सी जर वाढवत गेलं तर गेन काय होते, वाढते. म्हणजे इथं दाखवलं, म्हणजे असा कुठं जाईल, असा होईल. म्हणजे याचा अर्थ काय झाला की हे जे इक्वेशन काढलेलं आहे या डिफरन्शिएटर सर्किटचं, ह्या डिफरन्शिएटर सर्किटला इनपुट दिलं, फ्रिक्वेन्सी दिली, आणि फ्रिक्वेन्सी वाढली की याचा काय होतं, गेन वाढत जाते, आणि इतका गेन वाढतंय की इट इज अनकाउंटेबल, म्हणजे इट इज अनस्टेबल, आपल्याला कळतच नाही तो 100 आहे का 1000 आहे का 10,000 आहे का किती आहे. दॅट इज द गेन विल बिकम्स इन्फिनिटी, ए इक्वल टू इन्फिनिटी, गेन किती होतोय, इन्फिनिटी, म्हणजे अनमेजरेबल होते. म्हणजे याचा अर्थ काय होतं, हे सर्किट काय होते, अनस्टेबल सर्किट होतं, इट इज अ अनस्टेबल सर्किट. आणि अनस्टेबल सर्किट झालं की जर सर्किट एखादा असं अनस्टेबल असेल, गेन इन्फायनाइट असेल, आणि सर्किट जर अनस्टेबल असेल, तर दॅट सर्किट वर्क ॲज ए ऑसिलेटर. काय म्हणतोय मी, दॅट सर्किट वर्क ॲज ए ऑसिलेटर, and that oscillator will be what I am saying, that oscillate at a fixed frequency, high frequency ला तो ऑसिलेट होतो आणि असा एक वेव्हफॉर्म जनरेट करतो. आणि दिस इज द ड्रॉबॅक और दिस इज द लिमिटेशन, दिस इज द लिमिटेशन. आता दुसरी गोष्ट असं आहे, आता या साईडला काय आहे, कॅपॅसिटर आहे, बरोबर आहे का नाही, हा काय आहे, कॅपॅसिटर आहे, आणि कॅपॅसिटरला काय असतो, कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स असतो. कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स एक्स इज इक्वल टू काय येतं, मला सांगा, 1 अपॉन काय ते, जे ओमेगा सी, जे ओमेगा सी वर आलं, सॉरी 1 अपॉन एक्स येतच, म्हणजे विच इज इक्वल टू, सॉरी विच इज इक्वल टू एक्स इज इक्वल टू जे ओमेगा सी येतं, एक्स इज इक्वल टू जे ओमेगा सी, म्हणजेच जे इंटू 2π एफ सी. अजून बघा, म्हणजे याचा अर्थ एक्स इज इक्वल टू जे ओमेगा एफ सी. Omega is constant again, C is again constant, therefore XC is directly proportional to frequency. इथं सुद्धा बघा हे इक्वेशन काय होते, XC is directly proportional to frequency, आहे का, हे फ्रिक्वेन्सीला होतं. म्हणजे याचाच अर्थ काय होते बघा, दोन कंडिशन्स आहेत, मी इथे एक कंडिशन दाखवली तुम्हाला, फ्रिक्वेन्सी वाढली काय होते, व्हॉट विल हॅपन्स, देयर आर टू कंडिशन्स आर देयर, यू कॅन ट्राय टू अंडरस्टँड, रिमेंबर दॅट. जर इथली इनपुटची फ्रिक्वेन्सी वाढली तर काय होतंय, गेन वाढतंय, हे तुम्हाला दाखवलं इक्वेशन म्हणून, सर्किट बिकम्स अनस्टेबल. दुसरी गोष्ट अशी आहे की लिमिटेशन काय ते या सर्किटचं, एक्ससी म्हणजेच कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स, बरोबर आहे का, जे ओमेगा सी कॉन्स्टंट आहे, म्हणजेच कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स डिपेंड्स अपॉन फ्रिक्वेन्सी, म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढली कॅपॅसिटरचा रिॲक्टन्स काय होतोय, वाढतोय. आणि कॅपॅसिटरचा रिॲक्टन्स वाढतोय म्हणजे याचा अर्थ काय झाला, याचा अर्थ काय झाला की याचं अपोजिशन वाढलं, फ्रिक्वेन्सी वाढली, अपोजिशन वाढलं, म्हणजे यातून करंट काय होत नाही, वाहत नाही, आणि द रेजिस्टन्स विल बी इन्क्रीजेस. हा दीज आर द टू ड्रॉबॅक्स. म्हणजे एक्सी वाढलं म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढली की त्याचा रिॲक्टन्स वाढतोय, रिॲक्टन्स वाढला की याचाच अर्थ काय झाला, त्याचा इम्पिडन्स वाढत गेला नाही, इनपुट इम्पिडन्स, म्हणजे याचं मॅचिंग होत नाही. सो दिस इज द ड्रॉबॅक विच विल ऑकर्स, व्हॉट आय एम सेइंग दॅट दिस इज द
दिस इज अ ड्रॉबॅक विच विल बी ऑकर इन दिस सर्किट. तुमच्या लक्षात आलं? दिस इज कॉल्ड द बेसिक डिफरन्शिएटर सर्किट. येस सर, आले. म्हणजे ही काय मी मुद्दाम सांगतोय, समजावून सांगतोय की हे जर एक आज जरी माझा उद्याच्या हा जरी पिरियड ह्याच्यावर गेला डिफरन्शिएटर मध्ये तरी चालेल, परंतु इंटिग्रेटर तसाच आहे. म्हणजे इंटिग्रेटरला मी सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणजे इंटिग्रेटर तुम्ही असाच तयार करायचा आहे. काय करायचं? याच पद्धतीने करायचं आहे. याच पद्धतीने तुम्ही इंटिग्रेटर वगैरे हे शिकायचं आहे. एक मिनिट, किती वाटले शुभम? 1:35 झालेत. 1:25 झाले का? झालं ते 5 मिनिटं कन्क्लूड करतो, 5 मिनिटात कन्क्लूड करतो आणि मग थांबतो. उद्याच्याला आपण ह्याच्या पुढचा पार्ट कंटिन्यू करायचा आहे. लक्षात आलं? हे वाचायचं उद्याच्याला, हे रिडिंग करायचं. तर हे या पद्धतीनं हे लक्षात आलं तुमच्या? म्हणजे याचा अर्थ काय झाला? आय विल कन्क्लूड दॅट. ओके, आय विल कन्क्लूड दॅट. हे रिस्पॉन्स दाखवलेला आणि ह्या रिस्पॉन्स मध्ये काय दिसतंय की फ्रिक्वेन्सी वाढलंय की काय होतं, गेन वाढताना असं अनस्टेबल होते. परंतु आपल्याला तसं नको. म्हणजे सर्किट ऑसिलेटर म्हणून काम केलं नाही पाहिजे. तर हे सर्किट काय म्हणून काम केलं पाहिजे? डिफरन्शिएटर म्हणून काम केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? डिफरन्शिएटर. मग डिफरन्शिएटर कधी काम करू शकेल की त्याचा व्होल्टेज गेन कसला पाहिजे? डिझायर्ड लेवल असला पाहिजे, कंट्रोल लेवल असला पाहिजे. म्हणजे इन्फायनाइट नको आहे. त्याच्यानंतर इनपुट इम्पिडन्स कसा असला पाहिजे? कमी असला, डिक्रीज झालेला असला पाहिजे कॅपॅसिटरमुळे. हे दोन कंडिशन आपण याच्यामध्ये काय करायचं? रिमूव्ह करायचं आहे. आणि हे रिमूव्ह करण्यासाठी हे जे सर्किट आहे, कुठलं डाव्या बाजूचं सर्किट जे आहे, दिस इज द बेसिक डिफरन्शिएटर सर्किट हॅव बीन मॉडिफाईड. याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलं अँड दिस इज अ न्यू मॉडिफाईड डिफरन्शिएटर सर्किट. काय केले? न्यू मॉडिफाईड डिफरन्शिएटर सर्किट. आणि याच्यामध्ये काय बदल केला बघितला का तुम्ही? या सर्किटमध्ये काय दिसतंय तुम्हाला प्रियांका? काय बदल दिसतोय? ह्या आणि ह्या सर्किटमध्ये काय फरक दिसतोय? काय दिसतोय फरक तुम्हाला? व्हॉट यू ऑब्झर्व, व्हॉट यू फील? तर याच्यामध्ये काय फरक दिसतोय? हे सगळं सारखंच आहे, रजिस्टर एक वाढवला. इनपुट साइडला काय रेजिस्टन्स ऍड केलाय. R1 एक रेजिस्टन्स ऍड केलाय आणि ह्याच्यामध्ये ह्या फीडबॅक मध्ये कॅपॅसिटर ऍड केलाय. म्हणजे वी हॅव ऍडेड द टू कंपोनंट्स की R1 रेजिस्टन्स केलेला आहे आणि RF केलेला आहे, CF केलेला आहे. आणि हे काय केलेलं आहे? वाय आय हॅव कनेक्टेड द ऍडिशनल रेजिस्टन्स RF. कारण पहिला मुद्दा होता की त्याचा इनपुट रेजिस्टन्स कमी झाला होता आणि टू मेंटेन द हाय इनपुट रेजिस्टन्स अँड दॅट्स वाय आय हॅव कनेक्टेड द वन रेजिस्टर इन सिरीज मध्ये. त्याच्यामुळे रेजिस्टन्स वाढला. बरोबर आहे? त्याच्यानंतर कॅपॅसिटर इथे जोडलेला आहे आणि ह्या कॅपॅसिटर इथे जोडला तर आमचा गेन काय होतो? कंट्रोल मध्ये येतोय. दॅट इज कॅपॅसिटर CF, दॅट इज कॉल्ड द फीडबॅक कॅपॅसिटर विच आर कनेक्टेड अक्रॉस द फीडबॅक रजिस्टर दॅट कॅन कंट्रोल द गेन. हा एक त्याचा पहिल्या मला ड्रॉबॅक रिमूव्ह करतो. आणि इनपुटचा रेजिस्टन्स त्यानं काय केलं तर R1 ऍड केल्यामुळे वाढला जातो. म्हणजे दिस टू ड्रॉबॅक, इनपुट रेजिस्टन्स कॅन बी इनक्रीज्ड अँड दिस इज द कंट्रोल व्होल्टेज गेन ऑफ द डिफरन्शिएटर इज डिक्रीज्ड बाय दिस वन. याच्यामुळे कॅपॅसिटर जोडला की त्याचा व्होल्टेज गेन काय होतो? कमी होतो बाय कनेक्टिंग दिस वन. म्हणजे हा दोन लिमिटेशन्स आहेत. म्हणजेच वी आर एबल टू ब्रिंग द व्होल्टेज गेन ऑफ द डिफरन्शिएटर विदिन द लाईन लिमिट विथ द हेल्प ऑफ द कॅपॅसिटर आणि रेजिस्टन्स वाढू शकतो. सो दीज टू ड्रॉबॅक्स विच आर इनकमिंग इन द बेसिक सर्किट. म्हणजे पहिल्या सर्किटमध्ये जे दोन ड्रॉबॅक होते की फ्रिक्वेन्सी वाले की गेन वाढत होता, फ्रिक्वेन्सी वाले की त्याचा रिएक्टन्स वाढत होता. तर ह्या ज्या गोष्टी होत्या त्या ह्या यानं काय होणार त्या कमी होणार त्या. आणि हे कशा कमी होतात? बाय मेकिंग सम मॉडिफिकेशन्स. इनपुटला एक रेजिस्टन्स जोडला R1 आणि फीडबॅकला कॅपॅसिटर जोडलेला. आणि हे जोडल्यानंतर आपल्याला काय होतंय? याच्यानंतर तर आपल्याला ह्या दोन जे लिमिटेशन्स आहेत ते लिमिटेशन त्याच्यामध्ये हे होऊ शकतं याच्यामध्ये. तर या पद्धतीने आपण हे करू शकतो. त्याच्यानंतर हे दुसरं सर्किट याच्यामध्ये येऊ शकतं याच्यामध्ये, आहे का? तर हे जे आहे, तर हे जो इक्वेशन्स आहे तर हे इक्वेशन आपण ह्या सर्किटचे आहेत. हे इक्वेशन कशी आहे ती या सर्किटचं. तर उद्याच्याला आपण बघूया आपण. म्हणजे हे इथपर्यंत समजलं तुम्हाला? हो सर, समजलं. हा, समजलं का नाही मला सांगा? हे समजलं आहे. हे सर्किट एवढं महत्वाचं आहे. हे फंडामेंटल बेसिक डिफरन्शिएटर सर्किट, त्याची डेफिनेशन सांगितली, डिफरन्शिएटर म्हणून काम करतोय सांगितलं, वेगवेगळ्या वेव्हफॉर्मला कसा तो डिफरन्शिएटर करतो किंवा वेगळ्या फंक्शनला कसं करतोय त्यात इक्वेशन आपण डिराईव्ह केलं आहे. त्याच्यानंतर हे इक्वेशन पुन्हा केलं आहे. ह्याच्यामध्ये काय लिमिटेशन येतं ते मी सांगितलंय. दॅट लिमिटेशन कशी ओव्हरकम केली जातात ह्या सर्किटमध्ये हे मॉडिफाय करून. आणि पुढच्या पिरियडला आपण जो पाहणार आहोत तर हा जो भाग आहे त्या मॉडिफाईड सर्किटचं आपण अनालिसिस कसं केलेलं आहे हे आपण त्याचं पाहणार आहोत. आणि हे उद्याच्याला पाहिलं की उद्याच्याला अजून एक 15-20 मिनिटं लागतील, 10-15 मिनिटं. आणि त्याच्यानंतर मी इंटिग्रेटर लगेच सांगणार आहे. म्हणजे असं जसं हा डिफरन्शिएटर काम करतो तसाच इंटिग्रेटर. लक्षात आलं?
हे तुम्ही दोन्ही उद्याला वाचायचे, उद्या वाचून घेऊन यायचं माझ्याकडं. या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये काम करूया त्याच्यामध्ये. तर मी जरा थोडस बाहेर येतो याच्यामध्ये, याच्यामधनं एक्झिट होतो किंवा स्टॉप करतो मी शेअरिंग जरा थोडस. मिनिमाइज करतो आणि ह्याच्यामध्ये येतो. 12 लोक आहेत त्याच्यामध्ये. मला किती होती शुभम? 14 होती ना? हो सर. हा, म्हणजे 14 सुरुवातीला होते. तर मला थोडं सांगा, अजून आपली 31-32 मुलं आहेत आणि याची परीक्षा आहेत, त्याच्यानंतर पुन्हा अडचणीच होईल. पुन्हा काय अडचणी झालं तर पुन्हा आता तुमच्या टेस्ट झाल्या. आता प्रत्येक टॉपिकवर एक टेस्ट असेल, जी गुगल क्लासरूमच्या माध्यमातून तुम्हाला गुगल फॉर्म करून तुम्हाला घरी दिली जाईल. घरनं ती तुम्ही द्यायची आहे, तुम्हाला मार्क लगेच कळणार आहेत. प्रत्येक टॉपिकवर टेस्ट असेल अशा MCQची. त्याच्यानंतर दुसरी एखादं होम असेसमेंट असेल, एखादा लॉंग क्वेश्चन तुम्हाला आम्ही द्यायला लावणार आहे, एखादा शॉर्ट द्यायला लावणार आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक टॉपिक अशा गोष्टी असतात. आणि याच्यामध्ये आपण 2 भाग केलेले आहेत, की याच्यामध्ये एक ऍडव्हान्स बॅच केलेला आहे आणि लर्नर बॅच केलेला आहे. त्याच्या गोष्टी त्या वेगवेगळ्या तुम्हाला आम्ही त्याही देणार आहोत. तर त्या पद्धतीने आपण काम करूया. काही स्किल कोर्सेस आहेत, थोडंसं इफेक्टिव्हली तुम्ही काम करा, इफेक्टिव्हली हजर राहा तुम्ही. लक्षात आलं का? आणि जर तुम्ही पाठला केला तुम्ही विचार जावा मला, आता ऑनलाईन सुद्धा आपण तुम्ही व्हिडिओ कॉल केला तरी मला चालतो, ही केला तरी चालतो आणि विचारला तरी चालतो. आता शेवटी जर तुम्हाला काय अडचण असेल, सर असेल, तर परत आपण एकदा सांगूया आणि या पद्धतीने आपण काम करूया. आलं लक्षात तुमच्या? हो सर. हा, चालते, काय हरकत नाही. थांबू येतं. विल स्टॉप हिअर्स अँड सी टुमॉरो. हॅव अ गुड डे. थँक्यू सर.